हरे कृष्ण। श्रीमद भागवतम स्कंद पहिला अध्याय आठवा। अध्यायाचं नाव आहे कुंती देवीच्या प्रार्थना आणि परीक्षितांचे रक्षण। आपले 7 अध्याय वाचून झाले आहेत आणि 7व्या अध्यायामध्ये शेवटी आपण वाचलो की सुत गोस्वामी शौनकादी ऋषी मुनींना पांडवांबद्दल ही कथा सांगत आहेत। त्यावेळी पांडवांचे पुत्र जे 5 होते त्यांना झोपलेल्या अवस्थेत अश्वत्थामाने मारलेला आहे, त्यामुळे अर्जुनाने आता अश्वत्थामाच्या माथ्यावरचा जो मणी होता तो तलवारीने काढला, त्याचे केस काढून टाकले आणि त्याला बंधन मुक्त करून घालवून दिलेला आहे। आणि आता 58व्या श्लोकात, शेवटच्या श्लोकात 7व्या अध्यायाच्या, सुत गोस्वामी म्हणतायत की दुःखाने व्याकुळ झालेल्या पांडवांनी आणि द्रौपदी यांनी मिळून आपल्या स्वजनांच्या मृतदेहांच्या दाह संस्कार आदी क्रिया संपन्न केल्या, जे सगळं दाह संस्कार वगैरे झाले। आणि आता हा 8व्या अध्यायाचा पहिला श्लोक आपण वाचायला सुरुवात करणार आहोत। त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया। हे श्रील प्रभुपाद, आम्ही भागवतम वाचण्याचा जो प्रयत्न करीत आहोत त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या। थँक्यू प्रभुपाद। तर श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंधाचा हा 8वा अध्याय खूप प्रसिद्ध आहे, कारण यामध्ये कुंती देवींच्या प्रार्थना आहेत। तर भागवतम मधल्या पहिल्या स्कंधातल्या अगदी पहिली प्रार्थना आहे ती कुंती देवींनी अर्पण केलेली आहे, ती आपण या स्कंधात या अध्यायात 18व्या श्लोकापासून वाचायला सुरुवात करणार आहोत। पण त्याआधी सुत गोस्वामी हे पांडव पुत्रांचं दाह संस्कार वगैरे झालाय आणि त्याच्यानंतर काय काय झालं अशा घटना क्रमाने आपल्याला सांगत आहेत, तर आपण वाचायला सुरुवात करूया। श्लोक क्रमांक 1। सुत उवाच अथ ते संपरेतानां स्वानां उदकम इच्छतां दातुं स कृष्ण गंगायां पुरस्कृत्य ययुः स्त्रियः। सुत गोस्वामी म्हणाले, उदकाची इच्छा, उदक म्हणजे पाणी, जल अर्पण करतात ते, उदकाची इच्छा करणाऱ्या नात्यातील मृत व्यक्तींना उदक देण्याच्या इच्छेने पांडव द्रौपदीसह गंगेवर गेले। त्यावेळी स्त्रिया पुढे चालत होत्या। तर हे सगळं कथन करताना सुत गोस्वामी काय म्हणतायत, एवढं मोठं युद्ध झालं आणि पांडवांच्या कुटुंबातले अनेक जण गेले आहेत, पांडव कौरव यांच्या कुटुंबातले, त्यामुळे हे सगळे जे मृत व्यक्ती आहेत त्यांना उदक जल अर्पण करण्यासाठी पांडव आणि द्रौपदी आणि अनेक जण गेले। त्यावेळी ज्या स्त्रिया होत्या त्या सर्वात पुढे चालत होत्या। तात्पर्य प्रभुपाद समजवतात, आजही हिंदू समाजातील कुटुंबात कोणी मृत झाले तर गंगेवर अथवा इतर कोणत्याही पवित्र नदीवर स्नानासाठी जाण्याचा प्रघात आहे। कुटुंबातील प्रत्येक जण मृत आत्म्यासाठी, इथे मृत आत्मा म्हणजे काय आहे, आत्मा कधीच मरत नाहीये, पण असं म्हटलं जातं की ती मृत झालेली तर व्यक्ती आहे असं, हा, तर तसं उल्लेख करण्यासाठी इथे फक्त म्हटलं आहे, एक पात्र भरून जल अर्पण करतो। प्रत्येक जण जो आपला गेला आहे निकटवर्तीय त्याचं नाव आठवून त्याला जल अर्पण करतो। त्यासाठी सर्व एकत्रितपणे चालत जातात, त्यावेळी स्त्रिया पुढे असतात। हा प्रघात आहे, परंपरेने असंच होत राहतं, त्यामुळे स्त्रिया नेहमी इथे या कार्यासाठी पुढे असतात, पुढे चालतात। आजपासून 5 सहस्र वर्षांपूर्वी पांडवांनी हा नियम पाळला होता। पांडवांनी सुद्धा हाच नियम पाळला, ही आपण जे कथन ऐकतो आहे वाचतो आहे ते 5000 वर्षापूर्वी घडलेलं सगळं आहे। भगवान श्रीकृष्ण पांडवांचे मामे भाऊ असल्यामुळे तेथे ते कुटुंबियांसमवेत होते। आता वसुदेव जे आहेत भगवान कृष्णांचे बाबा, त्या वसुदेवांची
कुंती देवी आहे ती बहीण लागते आणि त्यामुळे ही कुंती आहे ती भगवान श्रीकृष्णांची आत्या लागते आणि पांडवांच्या त्यामुळे भगवान कृष्ण आहेत ते मामे भाऊ लागतात. हे नातं तुम्हाला समजलं आहे. तर अशा तऱ्हेने हे कौटुंबिक कार्य जे आहे उदक अर्पण करण्याचं त्यामध्ये नातेवाईक म्हणून श्रीकृष्ण उपस्थित होते. पुढच्या श्लोकाला जाऊया माताजी. हरिबोल. हा श्लोक क्रमांक 2. ते निमीय उदकं सर्वे विलप्य च वृषं पुनः आप्लुता हरिपादाब्ज रजपूत सरित जले. मृतांविषयी शोक करून त्यांना पाणी दिल्यावर त्या सर्वांनी भगवंतांच्या चरण कमलांवरील धुलीकणांना पावन केलेल्या गंगेच्या पाण्यात स्नान केले. एवढा तर पहिल्या श्लोकात आपण बघितलं होतं की ते गंग्या किनारी गेले. पण आता गंगेला इथे काय म्हटलंय, हरी पाद अब्ज रज पुत सरित जले, गंगेचं पाणी याला एवढं मोठं सांगितलंय. तर हरी हरी म्हणजे भगवान श्रीकृष्ण, हरी हा हरी म्हणजे भगवंत, पाद म्हणजे चरण, अब्ज अब्ज म्हणजे काय कमळ, म्हणून हरी पाद अब्ज म्हणजे भगवंतांचे चरण कमल, एवढं कळलं आपल्याला. रज म्हणजे धुलीकण, चरणाला लागलेले जे धुलीकण आहेत ते. पूत सरित जले म्हणजे भगवंतांच्या चरणांच्या धुळीवरून धुळीच्या वरून हे जे पाणी गेलं ते काय आहे, गंगेचं पाणी आहे. तर ही लीला कोणती कोणाला आठवते का? वामनदेवांनी बळींकडे 3 पावलं जमीन मागितली होती. हा त्यावेळी एका पावलात खालचे लोक व्यापले आणि दुसरं पाऊल जेव्हा वामनदेवानी वर केलं असं एकदम वर, त्यावेळी त्यांचा पायाचा जो अंगठा होता त्यांनी ब्रह्मांडाचं जे कव्हर आहे आवरण आहे ते असं फाटलं गेलं आणि त्यावेळी बाहेरचं जे जल आहे ते आत आलं, ब्रह्मांडात आलं आणि वामनदेवांचे जे चरण आहेत ते त्या जलाने धुतले गेले आणि मग ते पाणी या ब्रह्मांडात आलं. तर ते जे पाणी आहे ते काय आहे, ती गंगा आहे. तर अशा रीतीने ही लीला आणि कौतुक म्हणजे उद्या वामन द्वादशी आहे, वामनांचा आविर्भाव दिन आहे आणि योगायोगाने आज आपण त्यांच्याबद्दल चर्चा करत आहोत. तर एक तर आपल्याला या श्लोकात कळलेलं आहे की सगळ्यांना हे दिलं आहे, पाणी अर्पण केलं आहे आणि सगळ्यांनी शोक केला आहे की सगळेजण एवढे मृत झाले आहेत आणि मग त्यांनी गंगेच्या पाण्यात स्नान केले. श्लोक क्रमांक 3. तत्रासीनं कुरुपतिं धृतराष्ट्रं सहानुजं गांधारी पुत्र शोकार्ता पृथां कृष्णां च माधवः. तत्र आसीनम, तिथे काय सगळेजण दुःखी होऊन बसले गंगेच्या किनारी. कोण कोण होते तिथे? कुरुपती म्हणजे कोण होते, कुरुचे राजे. कोण कुरुचे राजे? आता त्या राज्य कोण आहेत? युधिष्ठिर महाराज आता राजा झालेले आहेत, पूर्ण पृथ्वीचे राजा आता युधिष्ठिर महाराज झाले. त्यांच्याबरोबर आणखीन कोण कोण होते? धृतराष्ट्र आले होते. नंतर सह अनुजम, अनुज म्हणजे भाऊ, छोटे भाऊ सह युधिष्ठिर महाराजांवर त्यांचे युधिष्ठिर महाराजांबरोबर त्यांचे छोटे भाऊ सगळे भीम अर्जुन नकुल सहदेव हे सगळे होते. दुसऱ्या ओळीत आहे गांधारी जी पुत्र शोकार्ता होती आणि पृथां कृष्णां म्हणजे गांधारी ही काय होती, तिचे 100 पुत्र मारले गेले होते. मग बरोबर होती पृथा पण होती. पृथा म्हणजे कोण? कुंती महाराणी. हो
कुंती महाराणीचं नाव आहे पृथाम, पृथा देवी. आणि कृष्णाम असं लिहिलेलं आहे, तर कृष्णाम म्हणजे द्रौपदी, तर द्रौपदीचं एक नाव कृष्णा सुद्धा आहे. आणि शेवटचा शब्द आहे माधव, त्यांच्या बरोबर माधव म्हणजे भगवान श्रीकृष्णही होते. तर पुत्र शोक कोणाकोणाला झाला होता, यातल्या गांधारीला झाला होता आणि जी कृष्णा होती द्रौपदी होती तिला झाला होता. त्या ठिकाणी कुरुपती युधिष्ठिर महाराज, त्यांचे धाकटे बंधू जे उरलेले चार पांडव आणि धृतराष्ट्र, गांधारी, कुंती, द्रौपदी आणि इतर असे सर्वच जण सर्वच जण दुःखी होऊन बसले होते. भगवान श्रीकृष्णही तेथे होते. तर कुंती देवी जी आहे ना, तिचं पहिलं तिच्या आई वडिलांकडे जेव्हा ती होती तेव्हा तिचं नाव होतं पृथा. पण कुंती महाराणींचा जो जे वडील होते त्यांनी म्हणजे सॉरी पृथा हे त्यांचं आधीचं नाव होतं कुंती महाराणीच्या वडिला आई वडिलांनी दिलेलं. पण कुंतीच्या वडिलांनी त्यांच्या मित्राला हिला दत्तक दिलं कुंती महाराणीला. आणि कोणाला दत्तक दिलं, कुंती भोजाला दत्तक दिलं. त्यामुळे कुंती भोजाची मुलगी म्हणून तिचं नाव आता कुंती पण आहे. तात्पर्यात आपण वाचूया, कुरुक्षेत्रावरचे युद्ध कुटुंबियांमध्ये लढले गेले होते त्यामुळे दुःखी झालेले सर्वजण कुटुंबातीलच होते. त्यात युधिष्ठिर महाराज, त्यांचे बंधू कुंती, द्रौपदी, सुभद्रा. सुभद्रा कोणाची पत्नी? अर्जुनाची पत्नी. धृतराष्ट्र, गांधारी आणि त्यांच्या सुना असे सर्व होते. म्हणजे धृतराष्ट्र आणि गांधारी यांचे 100 मुलं ते मरून गेलेत, तर मग त्यांच्या पत्नी ज्या होत्या म्हणजे धृतराष्ट्राच्या सुना पण तिथे होत्या. ज्या प्रमुख व्यक्तींचा मृत्यू झाला होता त्या कोणत्या तरी नात्याने एकमेकांशी संबंधित होत्या, म्हणून कौटुंबिक दुःख एकच होते. घराण्यातले सगळेच हे जे पुरुष आहेत उरलेले, आता हे एवढे आपण वाचले एवढेच आहेत वाचलेले, बाकी सगळे मरून गेलेत, त्यामुळे ते प्रत्येकाचं त्यांच्याशी नातं होतं. कोणा आता दुर्योधन आहे तर तो मेला आहे, तर त्याच्या बायकोचं काय आहे, नवरा पण मेला आहे, दीर पण मेला आहे, अशा तऱ्हेने. तर अशा तऱ्हेने प्रत्येक जणांचे अनेक अनेक इथे संबंधी मरून गेलेले आहेत आणि त्यामुळे हे दुःख जे सगळे आहेत त्यांना प्रचंड दुःख आहे सगळ्यांना आणि कौटुंबिक दुःख आहे, त्यामुळे ते सगळे एकत्र आहेत आणि प्रत्येकाला आपला नातेवाईक गमावल्याचं दुःख तिकडे आहे. म्हणून म्हटलंय कौटुंबिक दुःख एकच होतं, कारण कोणाचं ना कोणाचं कोणीतरी गेलेलंच होतं. भगवान श्रीकृष्ण पांडवांचे मेहुणे, पांडवांचे मेहुणे म्हणजे अर्जुन आहे, त्याची पत्नी सुभद्रा आणि सुभद्रेचा भाऊ भगवान कृष्ण, अशा रीतीने श्रीकृष्ण आहेत ते पांडवांचे मेहुणे. इथे कुंतीचे पुतणे लिहिलेत, पण पुतणे म्हणजे कुंती आत्या आहे, तर आत्याचा भाचा आमच्याकडे म्हणतात, तर इथे पुतणा लिहिलाय. पण म्हणजे काय आहेत, कुंतीच्या भावाचा मुलगा भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि सुभद्रेचे बंधू, श्रीकृष्ण सुभद्रेचे बंधू म्हणून अशा रीतीने भगवंत तिथे वेगवेगळ्या नात्याने उपस्थित होते. त्यांना म्हणजे कोणाला, भगवंतांना सर्वांविषयी सारखीच सहानुभूती होती म्हणून ते सर्वांचे सांत्वन करू लागले. माधव हा शेवटी शब्द आहे, त्यासाठी सांगितले की भगवंत तिथे होते आणि भगवंतानी त्या सगळ्यांचं सांत्वन केलं. कसं सांत्वन केलं ते पुढच्या श्लोकात सांगितलं आहे. काही शंका आहे तर विचारा, नाहीतर पुढचा श्लोक वाचूया. श्लोक क्रमांक 4. सांत्वयाम आस मुनिभिः हत बंधून सुचार्पितान
भूतेषु कालस्य गतिं दर्शयन् प्रतिक्रियाम्। सांत्वयाम आस, सांत्वन केलं, कोणी कोणी सांत्वन केलं आपण भाषांतर वाचूया म्हणजे आपल्याला कळेल। सर्व शक्तिमान नियतीचे अपरिवर्तनीय नियम आणि प्राणी मात्रांवर होणाऱ्या त्यांच्या प्रतिक्रिया यांचा उल्लेख करून भगवान श्री कृष्ण आणि मुनिजन स्वजनांच्या मृत्यूमुळे शोक आक्रांत झालेल्या मंडळींचे सांत्वन करू लागले। कोणी कोणी सांत्वन केलंय, एकतर भगवान श्री कृष्णांनी सांत्वन केलंय आणि मुनी आहेत, ऋषी मुनी आहेत, त्यांनी या कुटुंबाचं सांत्वन केलं। काय सांगितलं त्यांनी कुटुंबियांना सगळ्यांना की आपण बघा आता आपण कोणाकडे असं कोणी मरून गेलं आहे तर बसायला जातो तेव्हा म्हणतो की काळाची गती अशी आहे, आपल्या हातात काय आहे, अशा वगैरे आपण जे वाक्य म्हणतो ना तसंच त्यांनी सांगितलं। काय सर्व शक्तिमान ही जी नियती आहे तिचे नियम काय आहेत, आपण बदलू शकत नाहीत, अपरिवर्तनीय आहेत असे नियम आहेत आणि प्राणी मात्रांवर होणाऱ्या या नियमांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्यांच्याबद्दल बोलले की जे घडायचंय ते घडणारच, आपल्या हातात काय आहे, अशा तऱ्हेने त्यांनी सांगितलं। तर हा जो शब्द आपण बघितला दुसऱ्या ओळीतला दुसरा आणि तिसरा शब्द, तर काय म्हणतात, कालस्य गतिम। कालस्य गतिम म्हणजे काय आहे, काळाच्या प्रभावाने सगळं काही नष्ट होत असतं असं सांगताना म्हणतायत की काळाची गती काय आहे, प्रत्येकावर परिणाम करत असते। जसं जीवन असतं त्यामध्ये म्हणजे मनुष्य सॉरी जो जीव आहे त्याच तो जेव्हा जन्म घेतो आहे तर जन्म होतो, मग शरीरात वेगवेगळे बदल होतात, वाढ होते, स्थिती, उपफळ, मग ते क्षय होतो म्हणजे खराब होतं शरीर आणि झिजून जातं आणि मग शेवटी मृत्यू होतो। तर ही सगळी शरीराची स्थित्यंतर काळाच्या प्रभावाने होत असतात, आपल्या हातात काही नसतं, आपण काही मृत्यू वगैरे रोखू शकत नाही, अशा रीतीने हे सांगून सगळं त्यांनी जे शोकाक्रांत मंडळी होते त्यांचे त्यांनी सांत्वन केले। तात्पर्य भगवंतांच्या आज्ञेतील निसर्गाचे कठोर नियम कोणत्याही प्राण्याला बदलता येत नाही। हे जे निसर्ग आहे, ही जी शक्ती आहे, ही सगळी भगवंतांच्या आज्ञेने कार्य करत आहे आणि सगळे जे नियम आहेत निसर्गाचे ते कठोर आहेत। असं नाहीये की लहान मूल आहे त्याला माहीत नाहीये म्हणून ते नियम कमी लागणार, असं नाहीये। ते नियम प्रत्येकाला सहन करावेच लागतील, म्हणजे त्या नियमानुसारच वागायला लागतं, ते कोणी बदलू शकत नाही। म्हणजे आपण कितीही प्रयत्न केला की मी म्हातारा होणार नाही, मी माझ्या शरीराची वाढ म्हणजे आता मी तरुण आहे तर मी तरुणच राहील, तर असं काही राहू शकणार नाही, बदल तर होत जाणारच। प्राणी मात्रे सर्व शक्तिमान भगवंतांच्या नेहमीच अधीन आहेत, भगवंतांकडूनच नियम आणि आदेश येतात। या नियमांना आणि आदेशांना सर्व सामान्यपणे धर्म म्हणतात। धर्मम तू साक्षात भगवत प्रणीतम असं म्हटलं जातं की जे धर्म आहे तो धर्माचे नियम वगैरे सगळे भगवंतांकडूनच आलेले आहेत। धर्माची सूत्रे कोणालाही निर्माण करता येत नाहीत, असं नाहीये की चार माणसं उठली आणि त्यांनी सांगितलं आजपासून हा धर्म, हे नियम, हे आदेश, असं नाहीये। हे जे वैदिक शास्त्रामध्ये भगवंतांनी दिलेले नियम आहेत आणि त्या आदेशांना नियमांना आज्ञांना धर्म असं म्हटलं जातं। भगवंतांच्या आज्ञांचे दृढतेने पालन करणे हा अधिकृत धर्म होय। मनुष्याचं कार्य काय आहे, भगवंतांनी ज्या आज्ञा दिल्या त्या श्रद्धेने दृढतेने त्याचं पालन करायचं। भगवद्गीतेत भगवंतांच्या आज्ञा स्पष्टपणे घोषित केल्या आहेत। भगवद्गीतेत भगवंताने अर्जुनाला जेव्हा मार्गदर्शन केलं तेव्हा संपूर्ण मानव जातीला हे मार्गदर्शिका
अशी दिलेली आहे. मॅन्युअल गाईड म्हणून भगवद्गीतेला म्हटलं जातं. प्रत्येकाने त्यांचे किंवा त्यांच्या आज्ञांचे पालन करावे. म्हणजेच काय, प्रत्येकाने भगवंतांच्या आज्ञांचं पालन करायचं किंवा भगवद्गीतेत भगवंतांनी आज्ञा दिल्या त्यांचं पालन करायचं, म्हणजे एकच ना, भगवंतांच्या आज्ञांचं पालन करायचं. त्यामुळे काय होणार आहे, आज्ञांचं पालन केलं तर सर्वजण भौतिक दृष्ट्या व आध्यात्मिक दृष्ट्या सुखी होतील. म्हणजे या जगतात आहोत आपण आणि तेव्हाच, म्हणजे बद्ध अवस्थेत आहोत, तरी जर आपण भगवंतांच्या आज्ञांचं श्रद्धेने तंतोतंत पालन केलं तर काय होणार आहे, आपण आध्यात्मिक दृष्ट्या तर प्रगत होऊच, पण भौतिक दृष्ट्याही आपण शांत समाधानी आणि चांगलं जीवन जगू, सुखाने जीवन जगू. जोपर्यंत आपण या भौतिक जगात आहोत तोपर्यंत भगवंतांच्या आज्ञांचे पालन करणे हे आपले कर्तव्य आहे. म्हणजे काय आहे, या जगतामध्ये आपण आहोत, भौतिक जगतात आहोत म्हणजे बद्ध आहोत. बद्ध आहोत म्हणजे आपण जीवात्म जरी आहोत तरी आपल्याला हे शरीर मिळालं आहे आणि आपण इथे जीवन जगतो आहे. शरीराचं जे इंद्रिय आहेत त्यांची तृप्ती करण्यात अडकत आहोत, असं सगळं होत असतं. तर त्यावेळी आपण काय केलं, इथे सांगितलंय की जोपर्यंत या भौतिक जगात आहोत आपण तोपर्यंत आपल्याला भगवंतांच्या आज्ञांचं पालन करायला पाहिजे. भगवंतांनी आज्ञा काय दिल्या आहेत भगवद्गीतेत, की तू शरीर नाहीये, तू आत्मा आहेस, तू शारीरिक स्तरावर जगू नकोस, भोगी वृत्ती ठेवू नकोस. तर अशा आज्ञेनुसार जर आपण वागलो, भक्ती करायला लागलो, भगवंतांनी सांगितलंय तर भक्ती करत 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 हळूहळू आपली जी भोगी वृत्ती आहे ती नष्ट होते. आणि मग भोगी वृत्ती नाही, स्वार्थ नाही, कोणाचे लुबाडून घेण्याची प्रवृत्ती नाही, तर मग माणूस काय आहे, जे आहे त्याच्यात समाधानी राहायला लागतो. आणि समाधानी राहतो, मन शांत राहतं, अशा तऱ्हेने तो सुखी होतो. एवढं आपल्याला कळलं. त्यामुळे आपण भगवंतांच्या आज्ञांचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे, हे कायम लक्षात ठेवायचं. यदा कदाचित आपण भगवंतांच्या कृपेने भौतिक जगाच्या बंधनातून मुक्त झालोच तर आपण आपल्या मुक्त स्थितीतही भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करू शकू. तर अशा तऱ्हेने भगवंतांच्या आज्ञांचं पालन करणं हे कर्तव्य आहे, एवढं कळलं. आणि असमजा यदा कदाचित म्हणजे समजा जर आपण आपण भक्ती केली नीट, भक्ती भगवंतांच्या कृपेने ती पूर्ण झाली, हे भौतिक जगताचं बंधन आहे, जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात आपण मोकळे झालो, मुक्त झालो, तर आपण मुक्त स्थितीत येऊ. आणि मुक्त स्थितीत काय करायचं आहे, नुसतं विश्रांती घ्यायची आहे का, शांत आहे का, नाही, तेव्हाही आपल्याला काय करायचं आहे, भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करायची आहे. त्यामुळे भगवंतांच्या कृपेने आपण या भौतिक जगतात बद्ध अवस्थेत आहोत तेव्हाही जर भगवंतांच्या आज्ञा ऐकल्या, मानल्या आणि भक्ती केली तर आपण इथेही सुखी राहू आणि भक्ती पूर्ण झाल्यावरही भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेत संलग्न होऊ आणि समाधानी सुखी राहू. भौतिक स्थितीत आध्यात्मिक दृष्टी नसल्याने आपण स्वतःला आणि भगवंतांनाही समजू शकत नाही. सध्या काय आहे परिस्थिती, आपण म्हणजे आता तर आपल्याला भक्ती कळली आहे, पण जेव्हा बद्ध जीव आहे त्याला आध्यात्मिक ज्ञान नाहीये तेव्हा तो काय आहे, शारीरिक स्तरावर आहे. त्यामुळे म्हटलंय की त्याला स्वतःची पण स्थिती नाही माहिती, म्हणजे मी आत्मा आहे हे पण नाही माहिती आणि जीवेर स्वरूप कृष्णेर नित्य दास, मला भगवंतांची सेवा करायची आहे हे पण माहित नाही. आणि म्हणजे भगवंतांशी संबंध पण माहित नाहीये आणि भगवंतांची महानताही त्याला माहित नाहीये. परंतु भौतिक आसक्तीतून मुक्त झाल्यावर आणि आपल्या मूळ आध्यात्मिक स्थितीत स्थित झाल्यावर आपण स्वतःला आणि भगवंतांना समोरासमोर प्रत्यक्ष पाहू शकतो. प्रभुपाद काय म्हणतात की आधी आपण अज्ञानी आहोत तर आपण स्वतःलाही जाणत नाही, भगवंतांनाही जाणत नाही. पण जेव्हा आपल्याला आध्यात्मिक ज्ञान मिळतं, आपल्याला भगवंतांशी संबंध काय आहे ते जाणलं जाणतो आपण,
अभिधेय म्हणजे भगवंतांची भक्ती कशी करायची हे अधिकृत गुरूंकडून भक्तांकडून जाणतो आणि भक्ती करायला लागतो. अशी जेव्हा आपण भक्ती करायला लागतो तेव्हा काय होतं, भक्तीबद्दल आपल्याला माहीत झाल्यावर आपण सगळे नियम पालन करतो, नियमितपणे जप करत राहतो, तर काय होणार आहे, आपण अशी भक्तीत पूर्ण होऊ, म्हणजे आपली भक्ती पूर्ण झाली तर तेव्हा काय होणार आहे, मूळ आध्यात्मिक स्थिती जी आहे आपली, जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास, पूर्ण भक्ती झाली आहे आपण, इथून मुक्त झालोय, तर मग आपण स्वतःला मी आत्मा आहे म्हणून जाणू शकतो आणि भगवंत जे माझे स्वामी आहेत त्यांचं मी दर्शन घेऊ शकते शकतो. तर अशा रीतीने हा जो जीव आहे तो या जीवनामध्ये भक्ती करून आपलं जे मूळ स्वरूप आहे ते प्राप्त करू शकतो. जीवनाची भौतिक धारणा सोडून दिल्यावर पुन्हा आपल्या मूळ स्थितीत स्थित होणे म्हणजे मुक्ती. आता जीवनात आहोत आपण, या भौतिक जीवनात आलो आहोत, तर भौतिक धारणा काय असते, मी शरीर आहे ही आपली धारणा आहे, आपली समजूत आहे. पण जेव्हा ती सोडून देतो आपण, आत्मस्तराचं ज्ञान घेतो, जाणतो की मी आत्मा आहे, मी कृष्णाचा दास आहे, मी भगवंतांची सेवा करायला सुरुवात करतो, तेव्हा काय आहे, आपण मुक्त, म्हणजे ती जी मूळ स्थिती प्राप्त होईल भक्ती करून त्याला म्हटलं जातं मुक्ती. म्हणून मनुष्य जीवन हे आध्यात्मिक स्वातंत्र्य प्राप्त करण्याची योग्यता मिळवण्यासाठीच आहे. तर हे जे मनुष्य जीवन मिळालं आहे, या मनुष्य जीवनात आपल्याला या जगात येतो तर आपल्याला ही भौतिक प्रकृतीच्या प्रभावाखाली, तीन गुणांच्या प्रभावाखाली राहायला लागतं. आपण बद्ध जीवात्मा आहोत, पण आपल्याला जर इथून मुक्त व्हायचं आहे आणि आध्यात्मिक स्वातंत्र्य मिळवायचं आहे तर त्यासाठी कोणतं जीवन आहे, मनुष्य जीवन आहे. मनुष्य जीवनामध्येच आपण भक्ती करू शकतो, भक्ती पूर्ण करून आध्यात्मिक जगतात जाऊ शकतो. दुर्दैवाने आपण भौतिक मायाशक्तीच्या प्रभावामुळे काही वर्षांचेच असलेले हे क्षणभंगुर जीवन म्हणजे शाश्वत अस्तित्वच आहे असे समजतो आणि मायेने निर्मिलेल्या देश गृह भूमी संतती पत्नी समाज संपत्ती अशा भ्रमित प्रस्तुतीकरणांचा संग्रह करून भ्रमित होतो. तर प्रपद खूप असं वजनदार वाक्य म्हणताय तिथे की दुर्दैव कसं आहे, मनुष्य जन्म तर मिळाला आहे की भगवत धाम भगवंतांची भक्ती प्रेम भक्ती प्राप्त करणं, भगवंतांचं दर्शन मिळण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी, पण इथे या जगतात आपण जे जीव आहोत ते भौतिक मायाशक्तीच्या प्रभावात येतो आणि आपलं जे जीवन आहे किती आहे, अगदी काही वर्षांचं आहे, क्षणभंगूर आहे, पण त्यालाच आपण शाश्वत अस्तित्व असं समजतो. आता आपण जे ऐकणारे आहोत ते साधारण 30 वर्षाच्या वरचे आहोत, बरोबर, म्हणजे आयुष्यातले पूर्ण 100 वर्ष भरली तरी 30 वर्ष संपलेली आहेत, तर कितीस आयुष्य उरलेलं आहे आपल्याकडे आणि तरी आपल्याला वाटतं की मी शाश्वत राहणार आहे. आणि हे जे मायेने निर्मिलेलं हे जे भौतिक जगत आहे त्याच्यामध्ये आपण काय म्हणतो, हा माझा देश, हे माझं घर, ही माझी जमीन, हे माझं मूल, ही माझी पत्नी, हा माझा पती, हा माझा समाज, ही माझी संपत्ती, अशा रीतीने आपण काय करतो, माझं माझं करत राहतो आणि भ्रमित प्रस्तुतीकरणांचा संग्रह करून भ्रमित होतो. तर अशा तऱ्हेने आपण जर विचार केला सामान्य स्तरावर, जर आपण जाणलेलं नाहीये की मी आत्मा आहे हे ज्ञान नाहीये, तर मनुष्य काय, माझं शरीर, मला आणखीन छान ठेवायचंय, मी आणखीन किती सुंदर दिसेल, मी माझ्या चेहऱ्यावर सुरकुत यायला नाही पाहिजे, माझे केस किती गळतायत ते चांगले राहायला पाहिजे, अशा रीतीने हा माणूस काय स्वतःच्या शरीराचं कौतुक करत राहतो, स्वतःच्या ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात ते माझं माझं असं करत राहतो. पण भागवतम आपल्याला
कधीच असं गुडी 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 हे इंग्लिश इंग्रजी शब्द आहे, म्हणजे नुसतं गोड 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 असं सांगणार नाही. भागवतम आपल्याला सगळं स्पष्ट सांगतं. प्रभुपाद आपल्याला भागवतमचे जे वेगवेगळे श्लोक आहेत ते या तात्पर्यात समजवताना सांगतात की इथे काय म्हणायचं आहे किंवा वैदिक शास्त्र काय सांगतं आहे. तर त्यामुळे आपण हा विचार केला पाहिजे की जे माझं शरीर आहे तेच मला इतकं त्रास देत आहे. तर आपण बरेचदा विचार करत असतो ना की माझं शरीर माझं शरीर, पण आपल्याच कडे बघायला आपल्याला भागवतम शिकवतं की तू तू स्वतः हे शरीर नाहीयेस, तू आत्मा आहेस आणि हे तुला इथे मिळालेलं शरीर आहे. तर तुम्ही विचार करा की या शरीराशी किती आसक्त राहायचं आहे. कर्तव्य करा, भागवतम असं म्हणत नाही की कर्तव्य करू नका, पण आसक्त होऊ नका, स्वतःच्या शरीराला आसक्त होऊ नका. आणि मग स्वतःच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्ही कार्य करा, पण डू द नीडफुल. प्रभुपाद काय म्हणतात, आवश्यक आहे तेवढं करा, आवश्यकतेच्या बाहेर हाव माझं माझं असं करू नका, कारण की सगळंच हे काय नष्ट होणार आहे. कदाचित माझं घर आहे ते मी मेल्यावरही राहणार आहे, पण ते मी माझं राहणार आहे का? माझा मृत्यू झाल्यावर मीच निघून जाणार आहे. इतके दिवस जी मी माझं माझं करत होते ते इथेच सोडून जायला लागणार आहे. ही जी संकल्पना आहे, ही जी कन्सेप्ट आहे, ती समजवण्याचा प्रभुपाद इथे प्रयत्न करत आहे. अशा खोट्या स्वामित्वाचे रक्षण करण्यासाठी मायेच्या नाचविण्यानुसार आपण एकमेकांशी लढत राहतो. तर असं हे जे स्वामित्व आहे आपल्याला वाटतं हे माझं ते माझं, पण ते किती काळ टिकणार आहे? आणि त्यासाठी काय करतो आपण, खोटं खोटं हे स्वामित्व आहे त्या माया नाचवते आपल्याला आणि आपण नाचत राहतो आणि एकमेकांशी लढत राहतो. म्हणून प्रभुपाद नेहमी ही जी पुस्तकं आहेत ना त्यांच्यावर नाव लिहिताना काय सांगायचे, लिहा इन केअर ऑफ. इन केअर ऑफ म्हणजे माझ्या संरक्षणाखाली हे आहे पुस्तक, हे माझं नाहीये, भगवंताने हे मला संरक्षण करण्यासाठी सांभाळण्यासाठी दिलेलं आहे. इन केअर ऑफ असं म्हणायचे. म्हणजे असं जेव्हा माणूस प्रत्येक गोष्टीत म्हणतो तेव्हा मग त्याची लोभी भोगी वृत्ती जी आहे ती हळूहळू कमी होते. कारण हे सगळं जे मानणं आहे ते कसं आहे, मनात असतं सगळं. आपलं मन आपल्याला सांगत असतं की असं असं हे पाहिजे मला, ते पाहिजे, ते मिळाल्याशिवाय मी सुखी राहणार नाही, असे लोक म्हणतात ना, आपण ऐकलेलं आहे अनेकांचं. पुढे प्रभुपाद सांगतात, आपण आध्यात्मिक ज्ञानाचा विकास करून हे समजू शकतो की आपण भौतिक संग्रहाशी या भौतिक संग्रहाशी आपल्याला काहीच कर्तव्य नाही. काय म्हणतात प्रभुपाद, नीट वाचूया आपण हे, की जेव्हा आपल्याला आध्यात्मिक ज्ञान मिळतं तेव्हा तो ज्ञान प्राप्त करतो, त्याचा अभ्यास करतो, आणखीन आणखीन ज्ञान घेतो, तेव्हा आपल्याला समजतं की हे जे सगळं मी जमवलेलं आहे त्याच्याशी जीव म्हणून आपलं काहीच कर्तव्य नाहीये. हे सगळं या जगतातलं आहे, या शरीरापुरतं सगळं आहे. हे शरीर जेव्हा मी सोडेन तेव्हा ही कोणतीच गोष्ट माझ्या बरोबर येणार नाहीये. हे समजल्यावर आपण भौतिक आसक्तीतून तत्काळ मुक्त होतो. जी भोगी वृत्ती आहे माझं माझं ह्याच्यातनं मुक्त होतो माणूस. भगवत भक्त भौतिकतेने गोंधळून गेलेल्या मनुष्यांच्या हृदयांत नाम संकीर्तन रूपी दिव्य ध्वनीचे खोलवर रोपण करू शकतात आणि त्याद्वारे त्यांना मायेपासून आणि शोकापासून मुक्ती मिळवून देतात. तर असे हे जे भक्त आहेत ते काय करतात, प्रचार करतात आणि मनुष्यांना सांगतात की तुम्ही हे भौतिकतेने शारीरिक स्तरावर राहून गोंधळून गेले आहात, तुम्ही भगवंतांचा नाम संकीर्तन करा, तुम्ही आत्मा आहात, हे शरीर नाही आहात. भगवंतांचं जेव्हा दिव्य ध्वनी तुम्ही सारखं म्हणत राहाल, ऐकत राहाल, श्रवण करत राहाल, गंभीरपणे जप करत राहाल,
त्यावेळी काय होईल, भौतिक आसक्ती येते हळूहळू कमी होईल, आणि श्रीमद भागवतांचं सतत श्रवण केल्यामुळे त्याचं जे जे अज्ञान आहे ते पण नष्ट होईल. तर हा एका श्लोकाचा अर्थ इथे प्रभुपाद देत आहेत. तर हा श्लोक आपण आधी सातवा अध्याय पाहिला ना, त्यातला सातवा श्लोक आहे 1.7.7. तर तुम्हाला जमत असेल तर तो काढा, 1.7.7 श्लोक. सात सात व एक सात सात सापडला का? यस्यावे शृणमाणायां कृष्णे परमपुरुषे भक्तिरुत्पत्यते पुंसः शोकमोह भयापह. वैदिक वाङ्मयाचे केवळ श्रवण करून, म्हणजे आपण जे भागवतम वाचतो आहोत ते नुसतं ऐकत राहिलं सतत नेहमी रोज नियमितपणे, तर परमपुरुष भगवान श्रीकृष्णांच्या प्रेममय भक्तीची भावना अंकुरित होते आणि त्याच क्षणी दुःख भ्रम भीती यांचे निराकरण होते. प्रमुख काय होतं, श्रीमद भागवतम नियमित ऐकल्यामुळे भगवंतांप्रती प्रेम उत्पन्न होतं आणि त्याच्याबरोबर साईड बाय साईड आणखीन काय होतं, शोक मोह भय पण नष्ट होतं. शोक कसला आपण करत असतो, भूतकाळात घडलेल्या गोष्टींचा. आपण भ्रमित कसल्या बाबत असतो, हे जे जीवन आपलं चाललेलं आहे हा त्याबद्दल आपण भ्रमित असतो आणि आपल्याला म्हणजे वर्तमानाबद्दल भ्रमित असतो आणि भीती जी भीती असते ती भविष्यात काय होईल भविष्यात काय होईल असं आपल्याला वाटत असतं. तर हे सगळं श्रीमद भागवतमच्या श्रवणातून श्रवणामुळे ह्याच्यातनं शोकापासून भयापासून मोहापासून आपल्याला मुक्ती मिळते आणि मायेपासूनही आपण मुक्त होतो. अशा भगवत भक्तांच्या संगतीने भौतिक अस्तित्वाविषयीचे चुकीचे समज तत्काळ दूर होतात. असे जे भगवत भक्त आहेत आपल्याला आध्यात्मिक ज्ञान देतात अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून, तर त्यांची संगत घेतल्यामुळे त्यांच्या बरोबर सतत श्रवण केल्यामुळे हे जे भौतिक अस्तित्वाचे जे चुकीचे समज आहे, आणखीन पाहिजे आणखीन पाहिजे, दोन ब्लॉक आहेत आणखीन पाहिजे आणखीन पाहिजे, अशी जी हाव आहे ती आपली सगळी चुकीचे जे समज आहेत ते तत्काळ दूर होतात. जितक्या गंभीरतेने आपण ऐकू आणि जितक्या गंभीरतेने आपण जप करू तितकी आपली प्रगती होत जाते. जन्म मृत्यू जरा व्याधी या भौतिक अस्तित्वाच्या कधीही न सुटणाऱ्या समस्या आहेत. तर आता हा विषय इथे प्रभुपादाने सुरू केला आहे का, कारण की इथे श्लोकामध्ये आलं आहे ना कालस्य गती, काळाची गती आहे, त्याचे नियम आहेत, काळाच्या प्रभावाने सगळं काही होत असतं. त्याबद्दल आता प्रभुपाद आपल्याला सांगतात की जन्म मृत्यू जरा व्याधी ह्या भौतिक अस्तित्वाच्या कधीच न सुटणाऱ्या समस्या आहेत. ह्या चक्रामध्ये मनुष्य आपण सगळे जीव अडकलेलो आहोत. या समस्या निर्माण करणाऱ्या प्रकृतीच्या कठोर नियमांत गुरफटलेल्या जीवांसाठी मुक्त होण्याचा हाच उपाय आहे. तर जर या जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला भगवत भक्ती केली पाहिजे, जप केला पाहिजे, भक्तांचा संग केला पाहिजे आणि भक्तांच्या संघामध्ये भागवतांचं श्रवण पण केलं पाहिजे. असं केलं तर आपण ह्या समस्यांमधून मुक्त होऊ. येथे युद्धात मृत्युमुखी पडलेल्या आप्तेष्टांच्या वियोगामुळे दुःखी झालेल्या कुरुवंशातील मंडळींना भगवान श्रीकृष्णांनी ज्ञान आधारे सांत्वना दिली. अशा तऱ्हेने दुःखी आहेत त्या सगळ्यांना असं हे ज्ञान सांगितलं, काळाची गती अशी असते, सांत्वना दिली भगवंताने. काही शंका आहे प्रश्न आहे तर विचारा, नाही तर पुढच्या श्लोकाला जाऊया. श्लोक क्रमांक 5. साधयित्वा जात शत्रो स्वं राज्यं कितवै पुरुतम घातयित्वा असत राज्ञः कच स्पर्श क्षत आयुषः. स्वार्थी दुर्योधनाने आणि त्याच्या पक्षातील दूरत लोकांनी
ज्यांचा कोणी शत्रू नव्हता अशा युधिष्ठिरांचे राज्य कपटाने बळकावले. आता भगवंतांच्या आशीर्वादाने ते परत मिळविण्याचे कार्यही पार पडले. त्यांच्याचमुळे म्हणजे भगवंतांमुळे दुर्योधनाला मिळालेले नीतिहीन राजे ठार झाले आणि द्रौपदीच्या केसांना निर्दयपणे स्पर्श करणाऱ्यांचे आयुष्य क्षीण झाल्या कारणाने तेही मृत्यूला प्राप्त झाले. बराच मोठा श्लोक आहे हा. तर काय झाले आहे इथे, जे युधिष्ठिर महाराज आहेत त्यांचं एक नाव सांगितलं आहे. पहिल्या ओळीतला पहिला शब्द जर बघितला, साधयित्वा अजातशत्रू. अजातशत्रू म्हणजे काय आहे, ज्याला स्वतःचा कोणी शत्रू नाही, म्हणजे जो कोणालाही आपला शत्रू मानत नाही, असे जे युधिष्ठिर महाराज आहेत ते इतके नम्र भावनेत होते पूर्ण जीवनभर की त्यांनी कधीच कोणाला आपला शत्रू मानला नाही. तर ह्याच्याबद्दल एक कथा सांगितली जाते की भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला म्हटलं होतं की जरा तुम्ही सगळीकडे फिरा आणि बघा की तुमच्यापेक्षा कोणी कनिष्ठ म्हणजे कमी दर्जाचं कोणी आहे का. ते युधिष्ठिर महाराज पूर्ण नगरी फिरले आणि भगवंतांना येऊन सांगितलं त्यांनी की नाही, सर्वात कनिष्ठ मीच आहे हे मला जाणवलं. मग भगवान श्रीकृष्णाने दुर्योधनाला पण सांगितलं की तुझ्यापेक्षा कोणी श्रेष्ठ आहे का जाऊन बघ नगरीमध्ये. दुर्योधन फिरून आला आणि म्हटला नाही, सर्वात श्रेष्ठ मीच आहे. तर अशा तऱ्हेने दुर्योधन आहे हा स्वार्थी आहे आणि त्याने युधिष्ठिरांचं राज्य कसं होतं, कपटाने बळकावलं होतं. दुर्योधन आणि त्याच्या पक्षातील दूर्त लोक कोण होते दुर्योधनाबरोबर, शकुनी होते, दुर्योधनाचा भाऊ दुःशासन, नंतर कर्ण. तर अशा तऱ्हेने काय आहे, ज्याला स्वतःचा शत्रू नाहीये अशा युधिष्ठिरांचं राज्य कपटाने बळकावलं होतं. कसं, जसं आपण बघू शकतो की जे हे पांडव आणि कौरवांचे जे वडील आहेत, कोण, एक तर धृतराष्ट्र आहेत, जे मोठा मुलगा आहे पण जन्मानेच ते आंधळे आहेत, तर अपंग आहे तो राज्यावर काही बसू शकत नाही. मग दुसरा मुलगा कोण आहे, पांडवांचा बाबा पंडू राजा हा राजा बनला, पण त्याला मध्येच वैराग्य आलं त्यामुळे त्याने काय सांगितलं की मी काही काळ वनात जातो आहे, हे राज्य तुम्ही सांभाळा. बरोबर. तर धृतराष्ट्र हस्तिनापूरच्या राज्यावर राजसिंहासनावर बसला. बरोबर. आणि इथे वनामध्ये पांडव जे पंडू आहेत राजा, ते आपली पत्नी माद्री आणि कुंती बरोबर निघून गेले. मग कुंतीला पहिला पुत्र झाला युधिष्ठिर आणि युधिष्ठिर झाल्यानंतर गांधारी आणि धृतराष्ट्र यांना दुर्योधन झाला. म्हणून वयानेही मोठा कोण आहे, युधिष्ठिर. आणि युधिष्ठिरच्या बाबांचंच राज्य, त्यामुळे त्यांना राज्य मिळणं हा त्यांचा अधिकार आहे युधिष्ठिरांचा. पण कपटाने दुर्योधन आणि त्याच्या पक्षातल्या सगळ्यांनी त्यांना फसवलं आणि हे राज्य स्वतःकडेच ठेवलं होतं. तर हे असं सगळं केलं होतं. पण आता काय झालं आहे, भगवंतांच्या आशीर्वादाने हे जे कुरुक्षेत्र युद्ध झालं आणि सगळे जे वाईट लोक होते, अधर्मी होते, ते सगळे नष्ट झालेले आहेत आणि हे राज्य युधिष्ठिर महाराजांना परत मिळालं आहे. भगवंतांच्याच कृपेने दुर्योधनाला जे मिळाले होते, म्हणजे योग मिळाले होते, जे युद्धासाठी नीतिहीन राजे होते, जे अधर्माची बाजू घेतलेले सगळे राजे होते, ते काय नीतिहीन, त्यांच्यामध्ये नीतिमत्ता नव्हती म्हणून तर त्यांनी अधर्माची बाजू घेतली, तर तेही या युद्धामध्ये ठार झाले. आणखीन कोण ठार झालं या युद्धामध्ये, द्रौपदीच्या केसांना निर्दयपणे स्पर्श करणारा. जर आपण पाचव्या श्लोकाचा शेवटचा शब्द बघितला तर काय बघा, कच स्पर्श क्षत आयुष.
म्हणजे कच म्हणजे केस केसाची बट त्याला स्पर्श केला आणि त्यामुळे म्हणजे स्त्रीच्या द्रौपदी ही पतिव्रता स्त्री आहे तर तिच्या केसांना निर्दयपणे असं खेचत खेचत तिला आणलं बघा स्पर्श करून पकडून तो कोण आहे दुःशासन. हा तर दुःशासनाचं पण आयुष्य क्षीण झालं म्हणजे कमी झालं आणि तो पण मृत्यूला प्राप्त झाला आणि हे जे द्रौपदीचं हे जे असं त्रास दिला गेला त्यावेळी द्रौपदीला तर त्यावेळी सभास्थाने जे कोणी उपस्थित होते त्यांनीही याविरुद्ध काही शब्द बोलला नाही तर तेही काय आहेत ते सगळे जे उपस्थित होते त्यांनाही दंडित केलं गेलं आणि तेही सगळे मृत्यूला प्राप्त झाले. तर अशा तऱ्हेने काय आहे हे सगळे मृत पावले एवढं सांगायचं आहे आणि युधिष्ठिरांना राज्यपद मिळालं आहे. तर इथे ही जी द्रौपदी आहे तिच्या केसांना स्पर्श केला आहे आणि तिच्या बाबत वाईट वागलं आहे तर वैदिक शास्त्र असं म्हणतं की स्त्रीचा असा अपमान करणं म्हणजेच असम्मान करणं म्हणजे खूप भयंकर आहे. जरी एखाद्या माणसाचं आयुष्य खूप आहे पण त्याच्याकडून जर स्त्रीचा अपमान होतो आहे असा तर त्याचं आयुष्य कमी होतं असं म्हटलेलं आहे वैदिक शास्त्रामध्ये. तर कोणी म्हणेल की अरे द्रौपदी तुम्ही पतिव्रता म्हणता पण द्रौपदीचे तर पाच पाच पती होते मग ती कशी पतिव्रता. तर द्रौपदी जी होती ती प्रत्येक पतीबरोबर एक वर्षभर राहायची. तर तेव्हा आता जसं पहिला आहे युधिष्ठिर महाराज हा पांडवांचा मोठा पांडवांमधला तर युधिष्ठिर महाराज हा कोणाचा अंश आहे यमधर्माचा म्हणजे यमाचा अंश आहे. हा त्यामुळे युधिष्ठिर महाराजांबरोबर जेव्हा द्रौपदी आहे तेव्हा जी यमाची जी पत्नी आहे तिचा अंश द्रौपदी यायचा आणि एक वर्षभर ती त्यांच्या बरोबर राहायची असं. हा मग दुसरा आहे भीम. भीम कोणाचा पुत्र आहे वायूचा पुत्र म्हणून भीमामध्ये वायूचा अंश आहे त्यामुळे द्रौपदी जेव्हा भीमाबरोबर एक वर्ष राहायची तर त्यावेळी वायूची जी पत्नी आहे ती द्रौपदीच्या मध्ये असायची असं अशा तऱ्हेने सगळ्यांचं. तर त्यामुळे द्रौपदी ही सती म्हटलं जातं द्रौपदीला आणि ती पतिव्रता म्हटलं जातं आणि तिला असं तिचा असन्मान केला गेला तिचा अपमान केला गेला त्यामुळे त्या अपमानाला जे सहमती देणारे होते शकुनी दुःशासन कर्ण हे सगळेजण नष्ट झालेले आहेत. तात्पर्य त्या वैभवशाली काळात अर्थात कलियुगाच्या आगमनापूर्वी ब्राह्मण गाय स्त्रिया आणि बालके तसेच वृद्ध यांना योग्य संरक्षण मिळत होते. कलियुग सुरू व्हायचं आहे त्याच्या आधीचं कुठचं आहे युग द्वापार युग. तर त्या द्वापार युगामध्ये एकदम वैभवशाली काळ होता आणि त्यावेळी हे पाच जे जन सांगितले आहेत पाच जणांचा उल्लेख केलाय त्यांना योग्य संरक्षण मिळायचं. एक तर ब्राह्मणांना गायींना स्त्री बालक आणि वृद्ध. तर कशा रीतीने त्यांचं काय स्थान होतं ते प्रभुपाद आपल्याला पॉइंट देऊन सांगतायत. एक ब्राह्मणांचे संरक्षण केल्यामुळे आध्यात्मिक जीवन घडण्यासाठी अतिशय शास्त्रशुद्ध असलेल्या वर्णाश्रम व्यवस्थेचे संरक्षण होते. तर समाजाला एका शरीराची उपमा देऊन वैदिक शास्त्र समजवतं की जे मस्तक आहे ते ब्राह्मण आहे ब्राह्मण वर्ग आहे. जी छाती आणि बाहू आहे समाजाचा तो क्षत्रिय वर्ग आहे. जे पोट आहे तो वैश्य वर्ग आहे आणि जे पाय आहेत ते शूद्र वर्ग आहे. तर अशा रीतीने जो अख्खा समाज आहे जे वर्णाश्रम व्यवस्था आहे त्यामध्ये प्रमुख कोण आहे ब्राह्मण आहे जो आध्यात्मिक ज्ञान घेतो आणि आध्यात्मिक ज्ञान कसं जीवनात उतरवायचं आणि भक्ती कशी करायची जीवन कसं भगवंताना केंद्रबिंदू ठेवून जगायचं हे सगळं शिकवण्याची जबाबदारी ब्राह्मणांची होती आणि त्यामुळे असे हे जे ब्राह्मण आहेत त्यांचं संरक्षण केल्यामुळे आपोआपच
हे आध्यात्मिक जीवन कसं जगावं हे सगळ्यांना समजायचं, कारण हे ब्राह्मण तसं मार्गदर्शन करायचे आणि त्यामुळे वर्णाश्रम व्यवस्था आहे ती सुरक्षित राहायची. पहिला पॉइंट कळला आपल्याला. तर दुसरं आहे गाय. गोवंशाच्या रक्षणाने दूध या विस्मयकारक अन्नाचे जतन केले जाते. गाईच्या दुधाला विस्मयकारक म्हटलं आहे. असा एक एक राजा कोणत्या तरी मंत्र्याला प्रश्न विचारतो, तर त्यामध्ये तो राजा म्हणतो की दूध कोणाचं, तर तो मंत्री म्हणतो दूध म्हशीचं. तर म्हणे अरे तू गाईचं दूध का म्हणत नाहीयेस, तर म्हणे नाही वैदिक शास्त्रात गाईच्या दुधाला दूध नाही म्हणत, गाईचं दूध आहे ते अमृत समान आहे. त्यामुळे हे जे गाईचं दूध आहे, गाय कोणती, गावठी गाय, हा, आणि तिचं दूध काढलेलं कसं मशीनने तिला त्रास देऊन काढलेलं का नाही, तिचं बछडा आहे त्या बछडा थोडं दूध पितो, बछड्यावरच्या प्रेमाने तिला आणखीन दूध येतं, बछड्याने पिऊन झाल्यावर मग जे काढलं जातं गाय स्वतःहून देते ते दूध, ते दूध जेव्हा प्यायलं जातं तेव्हा मेंदूतील सूक्ष्म पेशी असतात त्याचे वाढ होते असं म्हटलं जातं. हे वाचते पुढे मी. मेंदूतील ज्या सूक्ष्म पेशींना जीवनाच्या उच्चतर ध्येयाची जाण असते त्यांचे पोषण दुधामुळे होते. असं म्हणून बघितलं जातं की गाईचं दूध जेव्हा प्यायलं जातं तेव्हा आपला जो स्मरणशक्ती आहे, आपल्या ज्या सूक्ष्म पेशी आहेत मेंदूतल्या त्या चांगल्या रीतीने कार्य करतात. तिसरं, स्त्रियांना संरक्षण दिल्याने समाजात पावित्र्य राखले जाते. त्यामुळे शांती, सौख्य, जीवन विकास यांकरिता चांगली संतती निर्माण होते. या समाजामध्ये स्त्री कशी आहे, सगळे जे ती पवित्र असेल तर ती पुढची पिढी जी येणार आहे त्यालाही अतिशय उत्तम रीतीने मार्गदर्शन करू शकते. घरात ती शांतता, सौख्य, मार्गदर्शन करणं, मुलांना छान रीतीने वाढवणं, नातेसंबंध या सगळ्यासाठी ती काय करते, कार्यरत असते आणि ती चांगली संतती निर्माण करते आणि त्यामुळे स्त्रियांना संरक्षण देणं हे अतिशय गरजेचं समजलं जातं. चार, मुलांच्या, आता बालक, मुलांच्या संरक्षणाने मनुष्य जीवनाला भौतिक बंधनातून मुक्त होण्याची सुसंधी प्राप्त करून दिली जाते. मुलाला असे संरक्षण देण्याचा प्रारंभ मूल प्राप्त करण्याच्या अगदीच प्रारंभापासून किंबहुना शुद्धीकरण प्रक्रियेतील गर्भाधान संस्कारापासूनच होत असतो. असं म्हटलं जातं की आपल्यावर अवलंबून असलेले जे, आपल्यावर आश्रित असलेले जे लोक आहेत, जे जन आहेत, त्यांना जर आपण आध्यात्मिक ज्ञान देऊ शकत नाही आहेत तर त्यांनी ते पद स्वीकारू नये. हा भागवतम मधला एक श्लोक आहे, गुरु न सस्यात, पिता न सस्यात, जननी न सस्यात, असा. तर त्यामध्ये काय आहे की आधी माता पित्यांनी, गुरुनी आध्यात्मिक ज्ञानामध्ये प्रगत व्हावं, स्वतः भक्ती करावी आणि मग गुरूंवर आश्रित असलेला कोण आहे, शिष्य आहे, गुरूंचा विद्यार्थी आहे, त्याला गुरूंनी आध्यात्मिक ज्ञान असं द्यावं की जेणेकरून तो जन्म मृत्यू जराव्याधीचा चक्रातनं बाहेर पडू शकेल. हे जिथे दिलं बघा, भौतिक बंधनातून मुक्त होण्याची सुसंधी प्राप्त करून देऊ शकेल. माता पित्यांनी आधी स्वतः भक्तीत दृढ व्हावं आणि जेणेकरून ते त्यांच्यावर आश्रित असलेली जी मुलं आहेत त्यांना असं आध्यात्मिक ज्ञान देतील की जेणेकरून ती मुलं जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून म्हणजे भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतील. तर अशा तऱ्हेने हे जे मुलं वाढवणं जे आहे, मुलांचं रक्षण करणं आहे, त्यांच्याबद्दल, त्यांच्या जीवनाबद्दल जो विचार करणं आहे ते कुठून सुरू होतं, अगदी गर्भाधान संस्कार जो आहे, गर्भ पोटात यायचा आहे त्याच्या आधीपासून ते मूल येणार आहे त्यासाठी प्रार्थना केल्या जातात, भगवंतांचा नाम जप केला जातो. तर अशी जी शुद्धीकरण प्रक्रिया आहे
त्यानंतर जे मूल येतं आणि त्या मुलांचं जे संरक्षण केलं जातं, जेणेकरून काय होतं ती मुलंही जन्ममृत्यूच्या चक्रातून बाहेर पडू शकतात. आणि अशी भक्त मुलं असतील तर ते अख्ख्या कुटुंबासाठी उपकारकच असतात. पाचवं, वृद्ध. वृद्धांच्या संरक्षणामुळे मृत्यूनंतरच्या पारलौकिक जीवनाची पूर्वसिद्धता करण्याची त्यांना संधी मिळते. आता काही वृद्ध लोक आहेत तर त्यांनी जन्मभर भक्ती केलेली नाहीये, पण आता वृद्ध आहेत ते, तर त्यांना भक्तीतलं ज्ञान देणं, त्यांना भगवंतांचा प्रसाद देणं, त्यांना भगवंतांविषयी काही श्रवण करायला देणं, कीर्तन ऐकायला देणं, भजन ऐकायला देणं, याने काय होणार आहे, त्यांचं जे उरलेलं आयुष्य आहे ते भक्तिभावनेत घालवतील. आणि जेणेकरून पारलौकिक म्हणजे लौकिक म्हणजे भौतिक, भौतिक जगतातनं बाहेर जेव्हा ते जाणार आहेत तेव्हा काय आहे त्यासाठी ते तयार होतील, म्हणजे भक्ती करून ते आपलं जीवन आध्यात्मिक रीत्या जगून आपलं जीवन मनुष्य जीवन सफल करू शकतील. हा सगळा दृष्टिकोन आपल्या वैदिक शास्त्राचा आहे, त्यामुळे म्हटलं जातं की ब्राह्मण, गाय, स्त्रिया, बालक आणि वृद्ध यांना योग्य रीतीने संरक्षण दिलं पाहिजे. पुढे प्रभुपाद म्हणतात, हा दृष्टिकोन कुत्र्या मांजरांच्या सुसभ्य पाशवी संस्कृती व्यतिरिक्त एका यशस्वी मानवतेकडे घेऊन जाणाऱ्या तत्वांवर आधारलेला आहे. या समाजामध्ये कसं आहे, लोक अगदी एकदम पॉलिश्ड वेने सुसभ्य एकदम सभ्यतेने राहतात. आपण ओळखू पण शकत नाही की हा वाईट माणूस वाईट करत असेल, कारण त्यांचे कपडे वगैरे एकदम व्यवस्थित हा पॉलिश्ड असे. पण वागणूक कशी आहे, फक्त आहार, निद्रा, भय आणि मैथून, बस या चार गोष्टीमध्ये तो अडकला आहे. तर तो जरीही तो दोन पायाचा आहे तरीही तो कार्य कसा करतो आहे, पशु समानच करतो आहे. त्याला आध्यात्मिक ज्ञानाबद्दल, धर्माबद्दल काही देणं घेणं नाहीये. तर अशी परिस्थिती आहे. पण जर जे पाच वरती सांगितलेत यांचं जर त्या संस्कृतीमध्ये रक्षण केलं गेलं, आध्यात्मिक ज्ञान दिलं गेलं, तर काय होणार आहे, हीच लोक यशस्वी मानवतेकडे जाऊ शकतील. वर उल्लेख केलेल्या निरागस अशा जीवांच्या हत्येला येथे पूर्णतः प्रतिबंध घातलेला आहे. वर उल्लेख केलेले हे जे आहेत ब्राह्मण, गाय, स्त्रिया, मुलं आणि वृद्ध यांच्या काय, त्यांच्या जीवाची हत्या करू नये असं सांगितलं आहे. अशा जीवांचा अपमान अवमान केला असताही आयुर्मर्यादेत घट होते. असं म्हटलं जातं ब्राह्मणाचा कधी अपमान करू नये, गाईलाही कधी अपमानित करू नये, त्रास देऊ नये, स्त्रियांनाही असं अपमानित करू नये, मुलांनाही नाही, आणि घरात वृद्ध आहेत तर त्यांच्याशीही आपण योग्य ते आचरण केलं पाहिजे. जर या अशा पाचही जीवांचा जर कोणी अपमान करत आहे तर त्यांनी जाणावं की स्वतःच्या आयुर्मर्यादेत तो घट करतो आहे. त्याचं आयुष्य कितीही असो या वाईट कर्मामुळे आपोआपच त्याची आयुर्मर्यादा कमी होते. कलियुगात त्यांचे यथायोग्य संरक्षण होत नसल्यामुळे, कोणाचे, या पाच जणांचे यथायोग्य संरक्षण होत नसल्यामुळे वर्तमान पिढ्यांची आयुष्य मर्यादा फारच कमी झालेली आहे. प्रभुपाद काय म्हणतात, हे जी जीवनात घट झाली आहे या कलियुगामध्ये मनुष्याची, ते काय झाली आहे, तो हे पाचही जणांचं नीट रक्षण करत नाहीये. भगवद्गीतेत म्हटले आहे की यथायोग्य संरक्षणाअभावी स्त्रिया वाम मार्गाला जातात आणि नको असलेली संतती निर्माण होते. चुकीचं आहे, चुकीच्या लोकांशी संबंध आला आणि अनवॉन्टेड नको असलेली संतती निर्माण झाली तर ती संतती काय आहे, वर्णसंकर.
होते, एखाद्या कुलवान स्त्रीचा अपमान करणे म्हणजे आयुष्य मर्यादेत घट आणणे होय. दुःशासनाने द्रौपदीचा अवमान केला, ती एक आदर्श कुलस्त्री होती. अशा आणि अशा दुर्वर्तनाने तो कोण दुःशासन दुष्ट अकाल मृत्यूला तो दुष्ट दुःशासन अकाल मृत्यूला प्राप्त झाला. अशा रीतीने भगवंतांचे काही कठोर नियम वर उल्लेखिलेले आहेत. काही शंका आहे तर विचारा, नाहीतर आपण विराम देऊया. आपले 5 श्लोक वाचून झालेत. ठीक आहे. श्रीमद भागवतम की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.